चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। गरमीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि आपल्याला मसालेदार जेवण अजिबात नको असतं। आपण नेहमी वरण भात किंवा असं काहीतरी हलकं खातो, पण त्याच्याबरोबर जर आपल्याकडे कोळंबीचं लोणचं असेल तर किती मजा येईल नाही। चला तर आपण बनवूया कोळंबीचं लोणचं। माझ्याकडे इथे पाव किलो छोटी कोळंबी आहे, त्याचे मी धागे काढलेले आहेत। त्याला मी 1 टीस्पून आल्याची पेस्ट, 1 टीस्पून लसणीची पेस्ट, 1 टीस्पून लाल तिखट, इथे मी काश्मीरी मिरची वापरली आहे आणि अर्धा चमचा हळद आणि अर्धा टीस्पून मीठ। आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते। कढई तापत ठेवलेली आहे। 5 टेबलस्पून राईचं तेल त्याच्यात आपण गरम करूया। राईच्या तेलाला एक वास असतो, तो वास जाण्यासाठी आपण काय करूया, तेल छान तापत ठेवूया। तापलं, गॅस बंद करून थंड करून घेऊया। थंड झाल्यावर पुन्हा आपण ते तेल तापत प्रॉन्स त्याच्यात फ्राय करून घेऊया। तेल तापलेलं आहे, गॅस बंद करून आपण आता हे तेल थंड करून घेऊया। तेल थंड करून पुन्हा तापवलेलं आहे, आता त्यात आपण प्रॉन्स फ्राय करून घेऊया। प्रॉन्सला शिजायला जास्त वेळ लागत नाही, ह्याला 3 ते 4 मिनिटं लागतात। ह्या कोळंबीला 1 ते 2 मिनिटच लागतील शिजायला, कारण हे छोटे आहेत। हे आता काढून घेऊया आपण। आता ह्याच तेलामध्ये पुन्हा 1 चमचा आपण राईचं तेल घालूया आणि तेल गरम झालं की आपण त्याच्यात 1 चमचा मोहरी तडतडून घेऊया। इथे मी एक मसाला तयार केलेला आहे आपल्या कोळंबीच्या लोणच्यासाठी। त्यात मी 1 टेबलस्पून राई, 1 टेबलस्पून मेथीचे दाणे, 1 टेबलस्पून काळी मिरी, 1 टेबलस्पून लाल तिखट आणि 1 टेबलस्पून हळद घालून बारीक अशी पूड करून घेतलेली आहे। ही आपण आता वापरायला घेऊया। तेल गरम झालेलं आहे, आपण आता त्यात 1/2 टीस्पून राई तडतडून घेऊया। राई तडतडली की त्यात आपण 15 ते 20 कढीपत्त्याची पानं चांगली फ्राय करून घेऊया आणि आता आपण आपला तयार केलेला मसाला आपण त्याच्यात परतून घेऊया आणि आपली कोळंबी पण घालून घेऊया। आता ह्याच्यात आपण 2 लिंबांचा रस घालून प्रॉन्स शिजवून घेऊया। ह्याला साधारण 3 ते 4 मिनिटं लागतील। कोळंबी आपण 3 ते 4 मिनिटं शिजवून घेतलेली आहे आणि आपलं कोळंबीचं लोणचं तयार आहे। कोळंबीचं लोणचं नुसतं भाकरी, चपाती किंवा मस्त गरम गरम वरण भाताबरोबर छान लागतं। तर ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा। अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।